Hi student, let's start the next article. It is the methods of preparation of amines. This one is the third method. It is the Gabriel Phthalimide synthesis. This method is used to prepare primary amines. It involves three steps. Step first is when phthalides is treated with alcoholic potassium hydroxide, it gives the potassium phthalides as the product. These are the phthalamides, and in these phthalamides, these hydrogen is replaced by potassium, and it forms the potassium phthalides as the product with the elimination of water molecule. In the second step, these step in formation of the potassium phthalides in the first step, which is further treated with alkyl halide, that is the Rx, and it forms the N-alkyl phthalides. In these potassium phthalides, this potassium is replaced by alkyl group, and this alkyl group is attached to this nitrogen, and that is called as the N-alkyl phthalimide as a product. Or in this potassium phthalides, these are the potassium phthalides, instead of alkyl halide, benzyl halide are used. It forms the N-benzyl phthalides. It means dash CS2AR. These are the benzyl group is attached to the nitrogen, and it is the N-benzyl phthalimide as the product in second step. In the third step, these are N-alkyl phthalides or N-aryl phthalides, which on alkaline hydrolysis, it means it is reacted with the sodium hydroxide in the third step, and it forms the primary amines as the product. This product is obtained in second step, that is called as the N-alkyl phthalides or N-aryl phthalides. It is reacted with alkali NaOH or addition of NaOH, and it is called as the alkaline hydrolysis. And in the addition of alkali, these alkyl group and nitrogen, these are the double dash NR, is replaced by ONA. It means the addition of the two NaOH in this reaction, or the excess of alkali with sodium hydroxide, and it forms the product is primary amines, and byproduct is sodium phthalates as the byproduct, and main product is the primary amines. आता इथं बघा, आपण काय केलेलं आहे, प्रायमरी अमाइन तयार करायचं आहे आपल्याला, आणि गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिसपासून आपल्याला तयार करायचं. मग गॅब्रियल थॅलामाइड सिंथेसिसमध्ये काय, तर एकूण 3 स्टेप पडतात. त्याच्यामध्ये नंबर 1ची जी स्टेप आहे, त्याच्यामध्ये इथं थॅलामाइड्स घेतलं, या थॅलामाइड्सवर अल्कोहोलिक पोटॅशियम हायड्रॉक्साईड रिॲक्ट केलं, तर या थॅलामाइड्समधला हा हायड्रोजन इथला या थॅलामाइड्समधला हा हायड्रोजन निघून गेला, आणि या अल्कलीमधला किंवा अल्कोहोलिक पोटॅशियम हायड्रॉक्साईडमधला पोटॅशियम त्या ठिकाणी इथं लागला, आणि इथं तयार झालं पोटॅशियम थॅलामाइड्स या फर्स्ट स्टेपमध्ये. ज्यावेळेस आपण आता इथं सेकंड स्टेप घेतली,
पहिल्या स्टेपमध्ये तयार झालेला जो प्रोडक्ट होता पोटॅशियम थॅलॅमाइड्स, त्या पोटॅशियम थॅलॅमाइड्सला अल्किल हॅलाइडसोबत रिॲक्ट केलं किंवा इथं अरिल हॅलाइडसोबत रिॲक्ट केलं तर या पोटॅशियम थॅलॅमाइड्समधला हा के निघून गेला, पोटॅशियम निघून गेला आणि या अल्किल हॅलाइडमधला आर किंवा इथं या अरिल हॅलाइडमधला CH2AR इथं लागला आणि या नायट्रोजनला हा अल्किल ग्रुप अटॅच असल्यामुळं किंवा या नायट्रोजन ग्रुपला CH2AR अटॅच असल्यामुळं इथं हे N आलेलं आहे, इथं हे N आलं आणि त्याच्यामुळं आपण Nला काय अटॅच आहे तर अल्किल ग्रुप आहे म्हणून N अल्किल थॅलॅमाइड्स किंवा N अरिल थॅलॅमाइड ॲज अ प्रोडक्ट इन द सेकंड स्टेप. आता याच्यामधलीच थर्ड स्टेप अशी आहे की या स्टेपमध्ये ज्यावेळेस सेकंड स्टेपमध्ये N अल्किल थॅलॅमाइड्स किंवा N अरिल थॅलॅमाइड्स तिथं तयार झालं, त्या N अल्किल थॅलॅमाइड्सवर किंवा N अरिल थॅलॅमाइड्सवर एक्सेस ऑफ सोडियम हायड्रॉक्साईड अल्कली तिथं टाकलं आहे. दीज अल्कली इज प्रिपेअर्ड इन ॲक्वेस मिडियम, ते ॲक्वेस मिडियममध्ये आहे आणि इथं सोडियम हायड्रॉक्साईड हे एक्सेस अमाऊंटमध्ये टाकल्यानंतर या N अल्किल थॅलॅमाइड्स किंवा N अरिल थॅलॅमाइड्सपैकी याच्यातला NR हा निघून गेला आणि त्या ठिकाणी या सोडियम हायड्रॉक्साईडमधला इथं ONA या एका कार्बनला अटॅच झाला, दुसरा ONA दुसऱ्या कार्बनला अटॅच झाला आणि या RNH सोबत या सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये हे 2 हायड्रोजन इथं ॲड झाले आणि त्याचं कन्व्हर्शन इथं प्रायमरी अमाइन्समध्ये तयार झालं. मग या थर्ड स्टेपमध्ये प्रायमरी अमाइन तयार झालं आणि बाय प्रोडक्ट हे सोडियम थॅलेट तयार झालं. ज्यावेळेस N अरिल थॅलॅमाइड्स घेतलं त्यावेळेससुद्धा तसंच NCH2AR हे निघून गेलं त्या ठिकाणी आणि ONA त्या कार्बनला लागला आणि इथं सोडियम थॅलेट हे बाय प्रोडक्ट झालं आणि प्रायमरी अमाइन्स हे अरिल अमाइनचं एक्झाम्पल इथं तयार झालं. आता आपण या मेथडवरचे एक एक्झाम्पल बघूया. या एक्झाम्पलमध्ये काय, वेन द थॅलॅमाइड इज ट्रीटेड विथ द अल्कोहोलिक पोटॅशियम हायड्रॉक्साईड इट गिव्स द पोटॅशियम थॅलॅमाइड्स इन द फर्स्ट स्टेप. Then in this potassium thälamides which is obtaining in the first step is further treated with ethyl bromide and then the formation of the N-ethyl thälamides, and in the final step these N-ethyl thälamides which is further alkaline hydrolysis or the excess of sodium hydroxide it forms the ethyl amine as a product. C2H5NS2 हे इथिल अमाइन इथं प्रोडक्ट तयार झालं, प्रायमरी अमाइन्सचं एक्झाम्पल आहे आणि सोडियम थॅलेट्स हे जे सोडियम थॅलेट जे आहे ते तिथं बाय प्रोडक्ट तयार झालं. ज्यावेळेस आपण अल्किल हॅलाइड हा इथिल ब्रोमाइड वापरला त्यावेळेस इथिल अमाइन हे प्रायमरी अमाइनचं तिथं एक्झाम्पल तयार झालं. सेकंड स्टेपमध्ये आपण इथं घेतलं, आपण इथिल थॅलॅमाइड्सवर रिॲक्ट केला अल्कोहोलिक पोटॅशियम, इट फॉर्म द पोटॅशियम थॅलॅमाइड्स. आणि दुसऱ्या स्टेपमध्ये ज्यावेळेस पोटॅशियम थॅलॅमाइड्सवर रिॲक्ट करत असल्यावेळेस आपण बेन्झाईल ब्रोमाइड हे ग्रुप घेतला, हे अरिल हॅलाइड्स घेतला, इट फॉर्म्स द N बेन्झाईल थॅलॅमाइड्स. त्या ठिकाणी सेकंड स्टेपमध्ये झाला आणि याला आपण इथं N बेन्झाईल थॅलॅमाइड्सला पुन्हा आपण अल्कलाईन हायड्रोलिसिस केलं सोडियम हायड्रॉक्साईडसोबत, त्यावेळेस त्या ठिकाणी तिथं तयार झाला in the another example when these thälamides which is treated with the alcoholic potassium hydroxide in the first step it forms the potassium thälamides is formed
and then which is further treated with benzyl bromide, it gives the n benzyl phthalamides as the product, and which is in the third step, which on alkaline hydrolysis with aqueous potassium hydroxide, it forms the benzyl amine as a product and sodium phthalate as a byproduct. आता इथं ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस काय झालं, थॅलामाइड्सवर अल्कोहोलिक केओएच रिॲक्ट केला, तिथं तयार झालं प्रोडक्ट पोटॅशियम थॅलामाइड्स. आता या पोटॅशियम थॅलामाइड्सला इथे पोटॅशियम थॅलामाइड्स इथं तयार झालं. या पोटॅशियम थॅलामाइडला पुन्हा आपण काय केलं तर इथं घेतलं आपण बेन्झाईल ब्रोमाइड. इथं हे बेन्झाईल ब्रोमाइड घेतलं, हे C6H5CS2 Br हे बेन्झाईल ब्रोमाइड आहे. हे पोटॅशियम थॅलामाइड्स पहिल्या स्टेपमध्ये तिथं तयार झालं, त्याच्यावर आपण बेन्झाईल ब्रोमाइड रिॲक्ट केलं, मग इथला हा पोटॅशियम निघून गेला आणि त्या जागी C6H5CH2 लागला. आता हे लागल्यानंतर इथं तयार झालं n बेन्झाईल थॅलामाइड्स, n बेन्झाईल थॅलामाइड ॲज अ प्रोडक्ट इन आता थर्ड स्टेपमध्ये ज्यावेळेस n बेन्झाईल थॅलामाइड्स तयार झालं होतं, त्याच n बेन्झाईल थॅलामाइडला आपण एक्सेस ऑफ अल्कली किंवा सोडियम हायड्रॉक्साईडसोबत हायड्रोलिसिस केलं, त्याला आपण अल्कलाईन हायड्रोलिसिस आपण म्हणतो. आणि ज्यावेळेस इथं तयार झालं त्यावेळेस आपण इथं तयार झालं प्रायमरी अमाईनचं एक्झाम्पल, आणि त्याचं नाव आहे बेन्झाईल अमाईन, आणि बाय प्रोडक्ट सोडियम थॅलेट ॲज अ बाय प्रोडक्ट. Then in the next step to prepare the amines by Hofmann degradation or the Hofmann's rearrangement or Hofmann's bromamide degradation or Hofmann bromide degradation, आपल्याला शेवटची मेथड्स ऑफ प्रिपरेशन करायची आहे. त्याचं नाव आहे बाय हॉफमन्स डिग्रेडेशन किंवा हॉफमन्स रिअरेंजमेंट किंवा हॉफमन्स ब्रोमामाइड डिग्रेडेशन किंवा हॉफमन्स हायपोब्रोमाइड डिग्रेडेशन. आता या मेथडमध्ये काय करायचं आपल्याला तर when the amide is treated with the bromine and potassium hydroxide or the sodium hydroxide, it forms the primary amines in the product. Overall in this reaction, that is the removal of the carbonyl group from the amide group, and then the formation of the primary amine as a main product. And in this main product and in a reactant, it contains the one carbon atom less than the original amide, and it is also called as a step down reaction. आता या रिॲक्शनमध्ये बघा, ज्यावेळेस डिग्रेडेशन आहे हॉफमन्स डिग्रेडेशन मेथडमध्ये, इथं आपण आमाइड घेतला -COONS2 हा आमाइड फंक्शनल ग्रुप आहे. याच्यामध्ये दोन फंक्शनल ग्रुप आहेत. एक आहे इथं -COO हा ग्रुप आहे कार्बोनिल ग्रुप, आणि -NS2 हा ग्रुप आहे अमाइन ग्रुप, आणि -COONS2 या ग्रुपला आपण अमाइड ग्रुप म्हणायचं, त्याला अल्किल ग्रुप आटायचा आहे म्हणून अल्किल अमाइड आपण म्हणू शकतो याला, किंवा सिम्पली अमाइड. या अमाइडवर ब्रोमिन रिॲक्ट केला विथ पोटॅशियम हायड्रॉक्साईड, त्याला हीट केल्यानंतर इथं तयार झालं प्रायमरी अमाइन्स. आता या ओव्हरऑल रिॲक्शनमध्ये जर आपण बघितलं तर तयार झालेलं मेन प्रोडक्ट हे आहे प्रायमरी अमाइन्स, आणि इथं आपण घेतलं अमाइड. आता या अमाइडमधला हा डबल बॉन्ड जो आहे, आता या ठिकाणी जो अमाइड आहे त्या अमाइडमध्ये हा -COO हा इथे एक कार्बन दिसते आपल्याला, बाकी R जशाला तसा आहे. आणि ज्यावेळेस इथं प्रोडक्ट तयार झाला त्यावेळेस या रिॲक्टंट आणि प्रोडक्टमधला जर आपण फरक जर बघितला तर याच्यामध्ये COO हा कार्बोनिल ग्रुप इथं आपल्याला इथं दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ काय झाला की याच्यामधल्या कार्बोनिल ग्रुप त्या ठिकाणी याच्यातला निघून गेला. कार्बोनिल ग्रुप इज रिमूव्ड फ्रॉम द अमाइड,
आणि इथं तयार झालं प्रायमरी अमाइन. इट फॉर्म्स द प्रायमरी अमाइन. आता इथं या दोन्हीचं जर आपण कम्पेअर जर केलं, रिॲक्टंट आणि प्रोडक्ट म्हटलं जर कम्पेअर जर केलं, तर रिॲक्टंट आणि प्रोडक्टपैकी जर कम्पेअर जर आपण जर केलं, तर त्या प्रोडक्टमध्ये एक कार्बन रिॲक्टंटच्या तुलनेमध्ये कमी आहे. म्हणून याला आपण इट इज अ स्टेप डाऊन रिॲक्शन आपण म्हणू शकतो. आता इथं आपण त्याचं एक एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पलमध्ये काय, फर्स्ट एक्झाम्पल घेतलं आपण. आरच्या ठिकाणी CS3 लिहिलं, C+ONS2 याचं नाव आहे ॲसिटामाइड. These acetamide it containing the 2 carbon atom which is reacted with the bromine and potassium hydroxide. It forms the methyl amine as the main product, and byproduct is KBr, K2CO2, CO3 and ES2O. It means that in this acetamide it containing the 2 carbon atom, and in the formation of the methylamine it containing the single carbon. It means that in this acetamide carbonyl group C double bond O is removed from the acetamide and it forms the primary amine as a product. आता इथं आपण ॲसिटामाइड घेतलं. या ॲसिटामाइडमध्ये 2 कार्बन आहेत. त्याच्यावर ब्रोमिन आणि KOH हीट केल्यानंतर इथं तयार झालं मिथिल अमाइन. आता या मिथिल अमाइनमध्ये आणि ॲसिटामाइडमध्ये कार्बनची जर आपण संख्या जर बघितली, तर मिथिल अमाइनमध्ये कार्बन 1 आहे, ॲसिटामाइडमध्ये कार्बन 2 आहेत. याचा अर्थ प्रोडक्टमध्ये कार्बनची संख्या 1 कमी झाली. कार्बोनिल ग्रुप हा याच्यातून निघून गेला आणि इथं तयार झालं मिथिल अमाइन. त्याच्यानंतर ज्यावेळेस आता आपण दुसरं एक्झाम्पल घेतलं, मिथिलच्या ऐवजी इथं आपण इथिल ग्रुप घेतला, CS3 CS2 CONS2, आणि याचं नाव आहे प्रोपेनामाइड. वेन द प्रोपेनामाइड विच इज ट्रीटेड विथ द ब्रोमिन अँड पोटॅशियम हायड्रॉक्साईड इट फॉर्म्स द इथिल अमाइन ॲज अ प्रोडक्ट. इथंसुद्धा बघा प्रोपेनामाइडमध्ये 3 कार्बन आहेत आणि इथिल अमाइनमध्ये 2 कार्बन आहेत. आता इथे याच्यामध्ये एक आपण शेवटचं एक्झाम्पल बघूया. या एक्झाम्पलमध्ये काय, इन दिस एक्झाम्पल बेन्झामाइड इज ट्रीटेड विथ ब्रोमिन अँड KOH. when the benzamide is heated with potassium hydroxide and bromine, and it forms the primary amines, that is the aryl amine as a product, and that is called as the aniline or benzene amine as the product. पुन्हा या ठिकाणी बघा, या बेन्झेनामाइडमध्ये असणारा हा CO किंवा याला आपण कार्बोनिल ग्रुप म्हणतो, C डबल बॉन्ड O, हा कार्बोनिल ग्रुप याच्यातून ॲनिलिनच्या तुलनेमध्ये बेन्झामाइडमध्ये जास्त आहे, ॲनिलिनमध्ये 1 कमी आहे. अँड इन दिस रिॲक्शन इट इज कॉल्ड ॲज हॉफमन्स डिग्रेडेशन रिॲक्शन. तर विद्यार्थ्यांना या रिॲक्शनमध्ये कुठं काही समजूत जर नसेल तर त्यांनी कृपया माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करावा. त्याचं एक्सप्लेनेशन मी तुमच्या नंबरवर पाठवीन.